नमस्कार मंडळी, मी सागर बागवे आणि आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करताय। तर मंडळी आता वाजले दुपारचे 1:30। तर आता मी चाललोय गॅरेजात गॅरेजात म्हणजे ज्या ठिकाणी मी कामाला जातोय त्याच ठिकाणी चाललोय, त्याच गॅरेजात। तर त्या गॅरेजचं नाव आहे लक्ष्मी गॅरेज आणि मी आता पेंटिंगला जातोय कामात। तर त्या ठिकाणी सायकलीपासून JCB वगैरे डंपर वगैरे सगळा कलर होतो गाडी येतोय आणि आता मी माझी सायकल घेऊन चाललोय कलराक। तर सुमित पण येऊचा, पण सुमित कामानिमित्त थोडं बाहेर गेलो। तर तो बोललो की हे काय 3-4 वाजतले। तर म्हटलं मी आधी लवकर जातोय कारण सायकल वगैरे घासूची वगैरे लागतली, त्यामुळे मी लवकर चाललोय। आणि जर मंडळी हा व्हिडिओ तुम्ही ना शेवटपर्यंत बघा आणि जर आवडलो तर लाईक कमेंट शेअर नक्की करा। आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। चला तर आता व्हिडिओ सुरुवात करूया। मित्रांनो हे बघा सायकल, याचे ब्रेक वगैरे सगळं काढलेला मडगळे आणि एकदा ही घासलेली पण त्याला खूप दिवस झाले, म्हणजे 1-2 महिने झाले आहेत। तर त्यामुळे ते परत घासूची लागतली कारण थोडी गंज इली आहे। तर त्या वेळ मिळालो ना माका, त्यामुळे म्हटलं आज वेळ तर आज जाऊया। चला तर मित्रांनो आता मी इले उमरे शाळेकडे आमच्या, आणि आमचा उमरे शाळेकडचा बस स्टॉप। ती बघा तिकडे शाळा एवढी काय दिसायची नाही सून आता एसटी थांबता। म्हणजे आता मी तिट्यावरनं पुढे येईल, तिट्यावर येईल तिट्यावर खाली, आणि आता तिट्यावरनं पुढे येईल जमा झालेला आहे। ऊन पण लय लागता आणि आता गॅरेज जवळचा, तिट्यावरनं जास्त काय लांब नाही। तर आता गॅरेजात पोहोचलं आहे। तर मित्रांनो आता मी गॅरेजात दिलं आहे आणि आता सायकल रंगू घेते, पण ते आधी तुमका दाखवत आहे। मागे गाडी बघता तुम्ही माझी पाठी डंपरा, तो 2-3 दिवस झाले रंगून झालेलो आणि LP पण होती एक, पण ते आता रंगून झाले तर ते घेऊन गेले। आणि तुमका तो डंपर दाखवत आहे आणि नंतर मग व्हिडिओ सुरुवात करते आणि आज सायकल घासून घेते आधी। चला तर मित्रांनो हे बघा, जो पण डंपर ह्याच रंगवलेलो किती सुंदर वाटतं बघा। आणि जवळ ह्या रेटिंग केलेला असा तर हेलोच आहे का विजय लवार म्हणा, सुंदर रेटिंग करता, लक्ष वगैरे एकदम सुंदर हा। कलर बघा कसं चमकता, तो पूर्ण असं गुळगुळीत झालेला। तर मित्रांनो हे बघा घासून बिसून झालेली आहे सायकल, आणि वर ते का चिकटपट्टी पण लावून झालेली आहे, कारण सिल्वर असतात ते चिकटपट्टी लावलंय। आणि आता याच्यावर अस्तर मारून वर कलर, आणि परत एकदा घासायची अस्तर मारून आणि नंतर वर कलर मारायचो। चला तर मित्रांनो कसं मी पण आता येईल बरोबर टायमिंगवर, चांगल्या टायमिंगवर येईल 4 वाजता। आणि आता आम्ही अस्तर मारून घेता। मित्रांनो आता जे कलर मारतात ते ह्यावेळी काम करतात मामा, 1 नंबर कलर करतात। आणि ते बघा ते ह्या गॅरेजचे मालक संदीप पाटील, अंधारात त्यामुळे दिसणार नाही सगळं।
तर मित्रांनो बघा एकदम जबरदस्त कलर मारलेलो हा आणि एकदम कडक दिसता बघा सायकल. आता एका स्टिकर वगैरे लावणार पण ती घराकडे नेऊन आता व्हाईट ठेवणार आहोत सायकल, कारण सुका होईया. तर मित्रांनो आता हे व्हिडिओ आपण हेच थांबूया आणि आता आम्ही चाललो घरात. सायकल थेट ठेवला सुकासाठी, तर उद्या जाऊन सायकल घराकडे घेऊन येणार आणि त्याका स्टिकर वगैरे लावचत. तर ते आम्ही तुमका पुढच्या व्हिडिओत नक्की दाखवतला, तो पण व्हिडिओ आम्ही घेऊन येणार असा. तर हे व्हिडिओ जर तुमका आवडला असाल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता आपण परत पुढच्या व्हिडिओत भेटाया.